So good afternoon, all of you. Am I audible? Yes, sir. Okay, my screen is visible. Yes, I think my screen is visible. Yes, sir. The detection methods of the ultrasonic waves. Okay, already we have discussed two methods in the yesterday's lecture. The first one is the sensitive flame method, and the second one is the Kunz tube method. Within 2 minutes, just we will discuss what is the sensitive flame method and the Kunz tube method, and then we go to the our today's point. The second two more methods, thermal detector method and the piezoelectric method. Okay, ठीक है. Okay, so in sensitive flame method we consider there is the one tube, a glass tube आपल्याला इथं consider करायची आहे की ठीक आहे आपण एक glass tube consider करू. Okay, suppose this is the one glass tube, and inside inside this glass tube we distribute the uniformly that sensitive flame. जी आपण सेन्सिटिव्ह फ्लेम म्हणतो ती सेन्सिटिव्ह फ्लेम आपण काय करतोय की याच्या आतमध्ये डिस्ट्रीब्यूट करतो. ओके, कसं डिस्ट्रीब्यूट करतोय तर युनिफॉर्मली याच्या आतमध्ये जी आपली जी फ्लेम आहे ती अशी युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट करतो. ठीक आहे. ओके, देन व्हाट वी ऑब्झर्व हियर, इफ वी पास द अल्ट्रासोनिक वेव्ह थ्रू द ट्यूब, या ट्यूबच्या आतमध्ये जर का आपण अल्ट्रासोनिक वेव्ह पास केली तर आपल्याला तिथे काय ऑब्झर्व होईल. व्हाट वी ऑब्झर्व, there is the structure of the wave. इथे तुम्हाला वेव्हचं स्ट्रक्चर काहीतरी ऑब्झर्व होईल. सपोज we consider this is the propagation of wave through the tube. या ट्यूबच्या आतमधून अशी काहीतरी ट्यूब वेव्ह तुमची पास होईल. ओके, ठीक आहे. समजा ही एक ट्यूब आहे, हे एका ट्यूबचे फर्स्ट एंड आहे, and this is the second end of this tube, and this is the closed end. हे तुमचं जर क्लोज एंड असेल तर इथं काय होईल. यस, काय होईल. यस, हे वेव्ह रिटर्न येईल का तिथंच डिस्पर्स होऊन जाईल. यस, समजा फर्स्ट एंड मधून वेव्ह त्या ट्यूबच्या आतमध्ये एंटर झाली आणि हे दुसरं एंड आहे त्या ट्यूबचं आणि ते एंड आहे ते क्लोज्ड आहे, तर ती वेव्ह असेल ते रिटर्न येईल का तिथंच ते संपून जाईल. काय होईल. रिटर्न येईल. रिटर्न येईल. यस यस, व्हेरी गुड. ती वेव्ह काय होईल तिथून अशी काहीतरी रिटर्न येईल. म्हणजे समजा हे असं काहीतरी आपल्याला स्ट्रक्चर इथं ऑब्झर्व होईल. मग ही जर वेव्हचं स्ट्रक्चर तुम्ही ऑब्झर्व केलं तर हे कोणत्या प्रकारची वेव्ह आहे. याच्यामध्ये पार्टिकल्स 1 पॉइंट टू सेकंड पॉइंट प्रोपेगेट होत असतील का. इफ द टू वेव्हज आर अपोजिट इन डायरेक्शन अँड इन द सेम फेज, then the particles are migrates 1 point to the second point or propagated from 1 point to the second point, or these particles which are in the wave are just vibrates its original position. काय होईल. काय होईल. yes, you know the stationary wave. Yes, sir. stationary wave मध्ये काय असतं. what is the concept of that stationary wave. काय असतं. हा, समजा एक माझ्याकडे काय आहे की वेव्ह आहे, ही वेव्ह आहे, वेव्हची डिरेक्शन ही आहे. सेम फेज मध्ये माझी दुसरी वेव्ह आहे, पण या सेकंड वेव्हची डिरेक्शन ही आहे. म्हणजे वी हॅव टू वेव्हज, द डिरेक्शन ऑफ दॅट टू वेव्हज आर अपोजिट टू इच अदर, बट दिस टू वेव्हज आर इन द सेम फेज. काय होईल तिथं. त्या वेव्ह मधले पार्टिकल प्रोपेगेट होतील, एकाच जागी थांबतील का व्हायब्रेट होतील. काय होईल. त्याला आपण रिझल्टंट वेव्ह मायग्रेट होतील. रिझल्टंट वेव्हला आपण काय म्हणत असतो. त्या स्टेशनरी वेव्ह म्हणत असतो का. स्टेशनरी वेव्ह, तिथे स्टेशनरी वेव्ह तयार होईल का. थोडासा विचार करा. स्टेशनरी वेव्ह तयार होईल का की ज्याच्यामध्ये वेव्ह तर तुम्हाला ऑब्झर्व होईल, दोन अपोजिट वेव्ह सेम फेज मध्ये असतील तर तिथं स्टेशनरी वेव्ह तयार होत असते. म्हणजे तिथं वेव्ह तर तुम्हाला ऑब्झर्व होईल, पण त्याच्यातले पार्टिकल मायग्रेट होणार नाही, ते त्यांच्या जागीच फक्त व्हायब्रेट होत राहतील अप अँड डाऊन. येस ऑर नो. स्टेशनरी वेव्ह होत असते का.
माहिती नाही स्टेशनरी वेव्ह याच्या व्यतिरिक्त वेगळं काय स्टेटमेंट असेल तर मला सांगा स्टेशनरी वेव्हचं. येस येस ओके आपला तो विषय नाही. ठीक आहे ओके. आता काय केलं मी एक ट्यूब कन्सिडर केली. त्या ट्यूबच्या आतमध्ये जी तुमची सेन्सिटिव्ह फ्लेम आहे ती युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युट केली आणि त्याच्या आतमधून मी एक अल्ट्रासोनिक वेव्ह काय केली प्रोपॅगेट केली अल्ट्राव्हायोलेट वेव्ह. मग या वेव्ह मध्ये दोन पॉइंट्स असतात. दिस इज द फर्स्ट पॉइंट अँड दिस इज द सेकंड पॉइंट. फर्स्ट सेकंड where at the point where there is the maximum amplitude of that wave we call this is the antinode point. The point of that wave where the amplitude of that wave is minimum we call this is the node point. हा तुमचा antinode हा node like this is the antinode and this is the node. मग काय होत असतं जिथं तुमचा अँटीनोड पॉइंट असतो या अँटीनोड पॉइंट वरती तुमची जी सेन्सिटिव्ह फ्लेम आहे ती ऍज इट इज रेस्ट स्टेशनरी राहत असते. त्याच्यामध्ये काहीही चेंज होत नाही, काहीही मोशन होत नाही, त्याच्यामध्ये काही मुवमेंट होत नाही. देर इज नो मुवमेंट ऑफ दॅट सेन्सिटिव्ह फ्लेम. बट ऍट द नोड पॉइंट हा जो नोड पॉइंट आहे ना या नोड पॉइंट वरती तुमची ही जी वेव्ह आहे ना ही व्हायब्रेट होत असते अप अँड डाऊन और लाईक फ्लिकर्स व्हायब्रेट होत असते इथं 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 इथं. इफ वी ऑब्झर्व this picture at the antinode point your sensitive flame we can observe as a stationary wave. There is the no movement of that sensitive flame, but at the node point there is the flickers like vibrations. Then we can say yes inside the tube there is the ultrasonic wave. या ट्यूबच्या आतमध्ये अल्ट्रासोनिक वेव्ह असं म्हणत असतो. फक्त नोड पॉइंट आणि अँटीनोड पॉइंट लक्षात ठेवा. अँटीनोड पॉइंट वरती सेन्सिटिव्ह फ्लेम ऍज इट इज स्टेशनरी राहत असते आणि नोड पॉइंट वरती ती फ्लिकर्स सारखी व्हायब्रेट होत असते. The second method is the Kunz tube method. Again in that Kunz tube method we consider the tube. Suppose we have one tube. ही एक आपल्याकडे एक ट्यूब आहे. This is the first end of that tube and this is the second end of that tube. So inside the tube we distribute the uniformly lycopodium powder. या ट्यूबच्या आतमध्ये इथं आपण lycopodium powder युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट करूया. अगेन काय करणार आहोत वी प्रोपॅगेट किंवा याच्या आतमधून एका एंड मधून काय इन्सर्ट करणार आहोत याच्या आतमध्ये अल्ट्रासोनिक वेव्ह याच्यातून पास केली. हिअर इथं तुम्हाला काय ऑब्झर्व होईल द वेव्हज. या तुम्हाला अशा काहीतरी वेव्हज ऑब्झर्व होतील. इफ these waves are of the ultrasonic waves then what we observe. इथं तुम्हाला काय ऑब्झर्व होईल जर का या अल्ट्रासोनिक वेव्ह असतील आणि या ट्यूबच्या आतमध्ये तुमची लायकोपोडियम पावडर युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट केली असेल तर याच्या आतमध्ये काय आपल्याला ऑब्झर्व होईल. अगेन here there is the antinode point, this is the node point, again this is the antinode point, again this is the node point. जिथं तुमचा नोड पॉइंट असतो तिथं तुमची लायकोपोडियम पावडर कलेक्ट होत असते लाईक अ हिलॉक्स सारखी तिथं तुमची लायकोपोडियम पावडर कलेक्ट होत असते. ऍट विच पॉइंट ऍट द नोड पॉइंट. At the antinode point there is the no lycopodium powder. या antinode point वरती तुम्हाला कुठेही lycopodium powder ऑब्झर्व होत नाही. Means we observe there is the valleys like structure. Means we observe here at the antinode point valleys like structure and at the node point the helix like structure. Then we can say yes inside the tube there is the ultrasonic wave. त्या ट्यूबच्या आतमध्ये अल्ट्रासोनिक वेव्ह आहे असं म्हणायचं. जर का आपल्याला हे पिक्चर जर काय ऑब्झर्व नाही झालं तर आपण म्हणायचं यस देर इज द नो अल्ट्रासोनिक वेव्स. तिथं अल्ट्रासोनिक वेव्ह नाही असं म्हणायचं. सो इफ एनी डाऊट इफ एनी क्वेश्चन एनी क्वेश्चन. Hello? No, sir. Shall we go to the third method? Yes, Yes, sir. sir. Okay.
Okay. The third method for the detection of the ultrasonic wave is the thermal detector method. So in this method, a fine platinum wire is moved in the medium of ultrasonic wave. बघा आता आपण एक प्लॅटिनमची वायर घेतोय आणि ती प्लॅटिनमची वायर कशामधून पास करतोय, अशा मीडियम मधून पास करतोय की वेअर देयर इज द अल्ट्रासोनिक वेव्स, तिथं अल्ट्रासोनिक वेव्स प्रेझेंट आहेत असं म्हणतोय. मग काय होतं, देयर इज चेंज इन टेम्परेचर ऑफ दॅट मीडियम. ज्या मीडियम मधून आपण अल्ट्रासोनिक वेव्ह पास केलेली आहे, सॉरी ती जी प्लॅटिनम वायर पास केलेली आहे त्या मीडियम मध्ये काय होतं, टेम्परेचर चेंज होत असतं. कशामुळे चेंज होत असतं, ड्यू टू द अल्टरनेटिंग कॉम्प्रेशन अँड द रिअरफेक्शन्स ऑफ दॅट प्लॅटिनम वायर. ती जी वायर आहे ना, ती वायर कंटिन्युअसली कॉम्प्रेशन्स अँड द रिअरफेक्शन्स होत असते. म्हणजे काय होत असते, कॉम्प्रेशन म्हणजे होणं म्हणजे काय, जवळ येत असते पुन्हा स्ट्रेस होत असते, जवळ येत असते स्ट्रेस होत असते. त्याच्यामुळे काय होत असतं, तर जी तुमची वायर आहे त्याचं टेम्परेचर चेंज होत असतं. ओके. असं डे टू डे लाईफ मध्ये तुम्ही कधी एखादं एक्झाम्पल बघितलंय का? आपण एक केस कन्सिडर केली, एक वायर घेतलेली आहे आणि त्या वायरचं आपण कॉम्प्रेशन आणि रिअरफेक्शन जर केलं तर त्या पॉइंटचं टेम्परेचर चेंज होत असतं त्या वायरचं. कधी तुम्ही ऑब्झर्व केले का? येस येस केले का तुम्ही ऑब्झर्व? Yes, in day-to-day life. Tell me any one example. Yes. केले का एक्झाम्पल? माहिती का कधी कोणाला? येस. ओके ठीक आहे, तुम्हाला एक सांगतो. आपण माझ्याकडे हातामध्ये एक वायर दिसते का तुम्हाला, ऑब्झर्व होते का? Yes, sir. हो Yes. सर. ओके. आता मी काय करतो माहिती का, या वायरला मला कट करायचे, पण आपल्या लहानपणी सवय असायची बघा, असं काही तर करायचं. करतो का असं आपण वायर कट करण्यासाठी हा प्रकार कधी करत होतो का असं हो सर. कंटिन्युअसली? त्याला जर का तसं करत असेल, ज्या पॉइंट वरती आपण त्याला कंटिन्युअस मुवमेंट मध्ये ठेवतोय त्या पॉइंटला प्रेस जर आपण टच केला तर ते असं गरम लागत होतं का ऍज इट इज नॉर्मल टेम्परेचरला असायचं असं वाटत होतं? गरम लागायचं. थोडंसं गरम लागत होतं. त्याच्यामध्ये टेम्परेचर मध्ये इफेक्ट होत होता. म्हणजे बघा सेम, आता ही वायर आहे, प्लॅटिनम वायर असं कन्सिडर करा, आणि मी याला कंटिन्युअसली असं स्ट्रेस करतोय, याला पुन्हा कॉम्प्रेस करतोय, पुन्हा स्ट्रेस करतोय, पुन्हा कॉम्प्रेस करतोय. याचं टेम्परेचर हे सेम राहील का डिफरंट व्हायला पाहिजे? Different. डिफरंट व्हायला पाहिजे. येस येस, देयर इज द चेंज इन टेम्परेचर. व्हाय? बिकॉज देयर इज कंटिन्युअसली कॉम्प्रेशन्स अँड द रिअरफेक्शन्स. त्या वायरला आपण कंटिन्युअसली कॉम्प्रेस करतोय आणि रिअरफेक्शन करतोय. म्हणजे एकदा जवळ घेतोय, पुन्हा पुन्हा त्याला स्ट्रेस करतोय, पुन्हा जवळ घेतो, पुन्हा स्ट्रेस करतोय. मग टेम्परेचर, मग पुन्हा माहिती आहे त्या वेव्हला पुन्हा 2 पॉइंट्स असतात, एक नोड पॉइंट आणि अँटी नोड पॉइंट. मग त्या मीडियम मध्ये वेव्हचा जिथं नोड पॉइंट असतो, वेव्हचा जिथं नोड पॉइंट असतो तिथलंच फक्त टेम्परेचर चेंज होत असतं. देयर इज अ चेंज ऑफ टेम्परेचर ऍट द नोड पॉइंट. जिथं नोड पॉइंट आहे त्याच पॉइंट वरचं टेम्परेचर व्हॅरी होते, चेंज होते. but at the antinode point the temperature remains the constant. जिथं अँटीनोड पॉइंट असतो तिथलं टेम्परेचर हे कसं असणार आहे, रिमेन्स कॉन्स्टंट असणार आहे. बट देर इज नो मोर टेम्परेचर चेंज इन टेम्परेचर, स्मॉल चेंज इन द टेम्परेचर. तिथे तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये टेम्परेचरचा चेंज नाही ऑब्झर्व होणार किंवा सेन्स नाही होणार. खूप कमी प्रमाणामध्ये स्मॉल चेंज तुम्हाला इथं ऑब्झर्व होईल. मग काय करावं लागेल, वी कनेक्ट दॅट वायर टू द सेन्सिटिव्ह डिटेक्टर. ती जी वायर आहे जर का आपण सेन्सिटिव्ह डिटेक्टरला कनेक्ट केली तर तो डिटेक्टर आपल्याला तिथे इंडिकेट करेल की यस इज देअर इज द चेंज इन टेम्परेचर ऑर नॉट चेंज. तिथे टेम्परेचर मध्ये चेंज होतोय का नाही हे सांगेल. इफ वी ऑब्झर्व द चेंज इन टेम्परेचर ऍट node point and the remains constant at the antinode point, then we can say yes there is the ultrasonic waves are present. तिथं अल्ट्रासोनिक वेव्स प्रेझेंट आहेत असं आपण म्हणायचं. जर का याच्या व्यतिरिक्त अदर काही जर पिक्चर आपल्याला ऑब्झर्व झालं तर म्हणायचं येस देयर इज द अब्सेन्स ऑफ द अल्ट्रासोनिक वेव्स, देयर इज नो अल्ट्रासोनिक वेव्स. काय अडचण आहे का कोणाला याच्यामध्ये? येस
येस येस का तुम्हाला दुसरीकडे एक्सप्लेन करू देत व्हाईट बोर्ड वरती? होय सर. येस ओके Yes. ओके. सपोज वी हॅव वन मीडियम. हे असे एक अल्ट्रासोनिक वेव्हचं मीडियम आहे आणि या वेळेमध्ये युनिफॉर्म अल्ट्रासोनिक वेव्ह आहेत. ठीक आहे. आणि याच्या आतमध्ये सांगूया की इथे वेव्ह आहेत. जस्ट मिनिट, पिक्चर थोडस खराब झालं. Suppose we have one medium. In that medium, there is the ultrasonic waves are present. हे एक मीडियम आहे आणि या मीडियमच्या आतमध्ये अशी काहीतरी अल्ट्रासोनिक वेव्ह आपल्याला ऑब्झर्व होते. आणि या मीडियम मधून आपण एक काय पास करणार आहोत? एक प्लॅटिनम वायर पास करणार आहोत. या मीडियम मधून मी एक प्लॅटिनमची वायर अशी काहीतरी पास केली. बघा आता हा कोणता पॉइंट आहे हो? हा कोणता पॉइंट आहे? हा पॉइंट नोड पॉइंट आहे. Suppose we consider this node point and this is the antinode point. Again here there is the node point and this is the antinode point. बघा आता आपण ह्या वायरला कंटिन्युअसली काय करतोय? स्ट्रेस करतोय. म्हणजे काय करतोय आपण याला? रिअरफेक्शन करतोय. पुन्हा काय करतोय याला आपण? कॉम्प्रेस करतोय. म्हणजे पुन्हा ह्या वायरला लूज सोडतोय. बरोबर आहे? ठीक आहे. त्यावेळेस या वायरचा जो पॉइंट या नोड वरती आहे इथं तुमचं टेम्परेचर काय होत असतं? चेंज होत असतं. या अँटीनोड वरती टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट राहत असतं. पुन्हा या नोड वरती या वायरचे टेम्परेचर काय होत असतं? चेंज होत असतं. या अँटीनोड पॉइंट वरती तुमचं वायरचे टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट होत असतं. बट जो टेम्परेचर मध्ये व्हेरिएशन होतंय, जो चेंज होतोय तो कसा होतोय? निग्लिजिबल असतो. म्हणून ह्या वायरला आपण काय करत असतो? एका सेन्सिटिव्ह डिटेक्टरला कनेक्ट करत असतो. आणि हा जो डिटेक्टर असतो जे काही स्मॉल चेंजेस झालेले आहेत टेम्परेचर मध्ये तो डिटेक्ट करून आपल्याला सांगत असतो की तिथं अल्ट्रासोनिक वेव्ह प्रेझेंट आहे की नाही. जर का इथं तुमचं टेम्परेचर मध्ये चेंज नाही झाला तर या डिटेक्टर वरती आपल्याला समजेल की येस देयर इज द नो अल्ट्रासोनिक वेव्हज. दिस इज द थर्ड मेथड टू डिटेक्ट द अल्ट्रासोनिक वेव्हज. I think now your concept is clear. Yes, sir. Yes. And the last and the fourth method for the detection of the ultrasonic wave is the piezoelectric effect or the piezoelectric method. Okay. बघूयात आपण काय आहे ते मेथड. See, piezoelectric method. See, what is the, you know, the piezoelectric method we can use for the to generate the ultrasonic wave. Ultrasonic wave generate करण्यासाठी आपण मेथड ही यूज करत असतो, माहिती आहे ना? Yes or no? अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट करण्यासाठी दोन मेथड आहेत. कोणत्या कोणत्या दोन मेथड्स आहेत? येस, अल्ट्रासोनिक वेव्ह Method and magnetostriction method. magnetostriction method and the second one is the piezoelectric method. मग डिटेक्शन मेथड मध्ये सुद्धा piezoelectric नावाची एक मेथड आहे. त्याच्या थ्रू आपण अल्ट्रासोनिक वेव्ह कशा जनरेट करणार, सॉरी कशा डिटेक्ट करणार. ओके, यू नो देयर इज द क्वार्ट्ज क्रिस्टल. एक क्वार्ट्जचा आपण क्रिस्टल कन्सिडर करतो having the two coordinate axes. Suppose we consider horizontal axis is the mechanical axis. हा जो horizontal चा axis आहे त्याला आपण म्हणूया की हा mechanical axis आहे. ओके, suppose this is the mechanical axis and second axis vertical असतो, त्याला आपण कोणता axis म्हणतो? इलेक्ट्रिकल ऍक्सिस. तुम्ही ऍक्सिस चेंज करू शकतो का? येस, चेंज करू शकतो. कोणत्या ऍक्सिस वरती आपण मेकॅनिकल कन्सेप्ट यूज करणार तर त्याच्या अपोजिट वरती, त्याच्या परपेंडिक्युलर ऍक्सिस वरती आपल्याला इलेक्ट्रिक चार्जेस ऑब्झर्व होत असतील. ओके, डेफिनेटली येस. आता हे आपण कुठं स्टडी केलं तर समजा मेकॅनिकल ऍक्सिस वरती जर का याचा आपण हा जो आपण एक क्वार्ट्जचा क्रिस्टल कन्सिडर केलाय त्याला जर आपण स्ट्रेस केलं
तर आपल्याला त्याची काहीतरी अशी लेंथ वाढलेली दिसेल, इथून इथून अशी काहीतरी लेंथ वाढलेली दिसेल, शेप आणि साईज त्याचा चेंज होईल. आणि या इलेक्ट्रिक ऍक्सिस वरती काहीतरी चार्जेस आपल्याला ऑब्झर्व होतील. इथे निगेटिव्ह चार्जेस आहेत, इथे पॉझिटिव्ह चार्जेस आहेत, काहीतरी जनरेट झालेले ऑब्झर्व होतो, म्हणजे इथून अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट होत असते. बट इन डिटेक्शन मेथड ऑफ द अल्ट्रासोनिक वेव्ह we pass the ultrasonic wave through the mechanical axis. हा जो मेकॅनिकल ऍक्सिस आहे, या मेकॅनिकल ऍक्सिस थ्रू आपण अल्ट्रासोनिक वेव्ह काय करणार, पास करणार. आपण इथून अल्ट्रासोनिक वेव्ह आली, ही आपली अल्ट्रासोनिक वेव्ह इथून चालली अशी पास होईल अशी. जर का अल्ट्रासोनिक वेव्ह या ऍक्सिस वरती पास झाली, तर सेम on the electrical axis we found the charges, means in this surface there is the negative charges, on the other surface there is the positive charges. If we observe these two charges, once on the one surface there is the negative charges, on the other surface another surface which is opposite to that of the first surface we found the positive charges, means there is the potential difference. याच्या आतमध्ये potential difference तयार होईल. जर का हा पोटेन्शियल डिफरन्स तयार झाला, या इलेक्ट्रिकल ऍक्सिस थ्रू आपल्याला समजलं की या इलेक्ट्रिकल ऍक्सिस वरती आपल्याला पोटेन्शियल डिफरन्स ऑब्झर्व होते, तर आपण म्हणायचं यस, ऑन द मेकॅनिकल ऍक्सिस देर इज द अल्ट्रासोनिक वेव्स आर प्रेझेंट. या मेकॅनिकल ऍक्सिस वरती अल्ट्रासोनिक वेव्ह आहेत असं म्हणायचं कधी, जर का आपल्याला असे इलेक्ट्रिकल ऍक्सिस वरती चार्जेस जर का ऑब्झर्व झाले तर. Clear? Yes, sir. Yes. So these are the 4 important methods for the detection of the ultrasonic waves. Ultrasonic wave डिटेक्ट करण्यासाठी आपल्याला ह्या 4 मेथड यूज करायच्या आहेत. ओके, ठीक आहे. So now we go to the last point of this chapter, that is the applications of the ultrasonic waves. Okay. So there are number of applications of the ultrasonic wave in the different areas or in the different fields. So first one is the sonar in the navigation. हे सोनार म्हणजे काय असतो? सोनार म्हणजे काय असतो? सोनार स्टँड्स फॉर SONAR. ज्वेलर्स वाले नाही का? सोनार स्टँड्स फॉर, हे सोनार काय सांगते? साऊंड प्रोपगेशन साठी असतं. साऊंड प्रोपॅगेशन. ओके, आपण कधीतरी म्हटलं होतं बघा की Navigation. नेव्हिगेशन मध्ये, नेव्ही मध्ये असतं बघा, यूज करतो बघा, जेव्हा बोट असते आणि ते वरती सरफेस वरती नसते, ती आतमध्ये डेप्थ मध्ये असते, आतमध्ये असते, पाण्याच्या आतमध्ये. व त्यांना कुठून दिसतं आपल्याला कोणत्या डायरेक्शनला जायचं, त्या डायरेक्शनला काही ऑब्स्टॅकल आहे का नाही, हे कसं समजणार, काय असतं? ओके, ठीक आहे. जे नेव्हिगेशन होत असतं, एखादी शिप, एखादी बोट पाण्याच्या आतमधून जेव्हा जात असते, त्यांना ऑब्स्टॅकल काय येत असते तू आडवे? एखादे ऑब्स्टॅकल सांगा. येस, पाणबुडी. दुसरी पाणबुडी आली आडवी. ओके, ठीक आहे. अजून काय ऑब्स्टॅकल असते? येस, समुद्रातले फिश बिश काय असेल ते. समुद्रातले फिश वगैरे. ओके, अजून समुद्रातलं फिश आला म्हणून आपण डिरेक्शन चेंज करून जायचं का? अजून काय असेल? दगड खाली मोठे. दगड. ओके, समुद्रात डोंगर असतात का? येस सर. येस सर. Yes, sir. आपण जे म्हणतो ना छोटी छोटी बेट, ग्लेशियर. बेट असतात म्हणतो ना, आइसलँड असतात वगैरे म्हणतो ना, ते काय असतात? समुद्रातले डोंगर असतात, ते समुद्रातले डोंगर. ते ऑब्स्टॅकल असू शकतात ना? येस और नो? येस सर. ओके, ते आपल्याला डिटेक्ट करायचे असतील. किंवा एखादा जर का आपला एनिमी असेल, आता युद्ध सुरू झाले, Icebergs. येस, आइसबर्ग्स असतात, आइसबर्ग. ओके, ते पण असते. तर आपला जो एनिमी असेल, शत्रू असेल, त्याची सुद्धा कुठेतरी पुढे शिप अशी शकणार आहे, कुठेतरी बोट असणार आहे, त्याला सुद्धा डिटेक्ट करता आलं पाहिजे ना. फॉर दॅट वी यूज द अल्ट्रासोनिक वेव्ह. त्याच्यासाठी आपण अल्ट्रासोनिक वेव्ह यूज करत असतो. मग अल्ट्रासोनिक वेव्हचा यूज होतो तिथं, पण ऍक्च्युली कसा केला जातो, कुठं होतं ते अल्ट्रासोनिक वेव्हचा यूज? ओके, सी माय स्क्रीन इज क्लिअरली विजिबल?
Yes. ओके ठीक आहे. सपोज हिअर देर इज द फ्रिक्वेन्सी जनरेटर. इथं तुमच्या एक वेव्ज आहेत, तुमची अल्ट्रासोनिक वेव्ह तयार होते. ठीक आहे. आणि इथून दोन बाजूला आपण कन्सिडर करूयात की इकडे सुद्धा एक अल्ट्रासोनिक वेव्ह जाते आणि या अदर बाजूला सुद्धा तुमची अल्ट्रासोनिक वेव्ह प्रोपॅगेट होते. पण इथं काय आहे, आपलं एक काहीतरी स्पेसिमन आहे, काहीतरी ऑब्स्टॅकल आहे असं कन्सिडर करूयात. इथे एक ऑब्स्टॅकल आहे आणि याच्यामधून स्ट्राईक होऊन इकडे जाईल आणि इथून येऊन या CRO वरती कलेक्ट होईल. CRO मीन्स काय असतो? CRO, कॅथोड रे ऑसिलोस्कोप. CRO मीन्स कॅथोड रे ऑसिलोस्कोप. म्हणजे तुम्ही एखाद्या हॉस्पिटलमध्ये वगैरे गेल्यानंतर तुम्ही ग्राफ वगैरे बघत असता बघा, असे काहीतरी ग्राफ्स येत असतात, असं काहीतरी त्याची स्क्रीन असते त्याच्यावरती असे काहीतरी ग्राफ्स बघत असतं. म्हणाल एखाद्या पिक्चर मध्ये असतं बघा, दाखवतात बघा, ग्राफ जेव्हा 0 होतो ना तो माणूस गेला. तर ते हार्टबीट असते सर. हार्ट बिट्स असते. हा पण बिट्स वाढले तर तो ग्राफ सुद्धा वाढत असतो का नाही? हा येस सर. कमी जास्त होत असतो ना. आणि हा, समजा त्याची जर लाईन स्ट्रेट लाईन आली तर काय म्हणायचं आपण? सर ते व्हेंटिलेटर मध्ये ना. तो गेला म्हणायचा आपण, बरोबर ना? गेला. ठीक आहे. ओके. आता बघा, मी हा जो फ्रिक्वेन्सी जनरेटर आहे इथून अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट करतो आणि ह्या CRO ला पास करतो. त्याच फ्रिक्वेन्सी जनरेटर वरून मी तेवढ्याच इंटेन्सिटीची फ्रिक्वेन्सी एका स्पेसिमन वरती मी स्ट्राईक करतो आणि तिथून रिफ्लेक्ट होऊन पुन्हा या CRO ला कनेक्ट करतो किंवा देतो. तर बघा आता, हा जो पहिला सिग्नल आहे याची इंटेन्सिटी जास्त असेल का दुसऱ्या सिग्नलची इंटेन्सिटी जास्त असेल? पहिल्याची इंटेन्सिटी जास्त असेल. का? तर तिथून जे सिग्नल्स आपण दिले ते डायरेक्ट सिग्नल दिलेत. सिग्नलच्या ओरिजिन पासून सिग्नलच्या डिटेक्टर पर्यंत डायरेक्ट आहे. त्याच्यामध्ये काही ऑब्स्टॅकल आहे का तुम्हाला? नाहीये. पण सेकंड केसला काय होते, आपण जे काही सिग्नल्स, जे काही फ्रिक्वेन्सी जनरेट झालेली आहे ती एखाद्या कोणत्या तरी स्पेसिमन वरती ऍक्ट करतोय, तिथून रिफ्लेक्ट झालेली फ्रिक्वेन्सी आपण कलेक्ट करतोय आणि त्याची इंटेन्सिटी चेक करतोय. म्हणजे डेफिनेटली सेकंड सिग्नलची फ्रिक्वेन्सी किंवा सॉरी इंटेन्सिटी कशी असेल? कमीच असेल. मग बघा, आता इथे काहीतरी डिफेक्ट आहे, इथे काहीतरी होल वगैरे आहे, तर इथून तुमचं मॅक्झिमम रिफ्लेक्शन होईल का? नाहीये, नाही होणार. कारण तिथे तुमची अल्ट्रासोनिक वेव्ह काहीतरी लॉस झाली. तर जेव्हा तसं काही ऑब्झर्व होईल, सिग्नल्स आपल्याला वीक भेटले तर म्हणायचं तिथे काहीतरी ऑब्स्टॅकल आहे. येस, देयर इज द समवॉट ऑब्स्टॅकल. काहीतरी ऑब्स्टॅकल आहे. बघा, सी इन द सेकंड पिक्चर. इथं काय केले बघा, की ही तुमची सबमरीन आहे. इथं तुम्ही बसलेले आहात आणि तुम्ही इकडे कुठेतरी चाललेले आहात आणि तुम्हाला काय करायचं डिटेक्टर, की पुढे आपला कोण एनिमी आहे का, काही ऑब्स्टॅकल आहे का, काही डिफेक्ट आहे का तुम्ही बघताय. मग काय केलंय तुम्ही, इथून अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट करून ऑल पॉसिबल डिरेक्शनला पास केले आणि तुम्हाला या डिरेक्शनला तुमची एक अल्ट्रासोनिक वेव्ह गेली आणि तिथून तुम्हाला रिटर्न सिग्नल आला. तर तुम्ही काय म्हणाल, या बाजूला नको जायला, काहीतरी अडथळा आहे. पण या डिरेक्शनला दुसऱ्या कोणत्या तरी डिरेक्शनला जर का तुम्हाला ऑपोजिट सिग्नलच नाही आला, रिफ्लेक्टेड अल्ट्रासोनिकच वेव्ह नाही आली, तर तुम्ही म्हणसाल का त्या डायरेक्शनला काहीतरी ऑब्स्टॅकल आहे? येस, नाहीये. नाहीये. या प्रकारे तुम्ही अल्ट्रासोनिक वेव्ह इथे यूज करत असता. ओके, सी. सो सोनार, याच्यावरती MCQ तुम्हाला विचारला जातो. सोनार स्टँड्स फॉर साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग. साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग. Sonar stands for sound navigation and ranging. In a sonar, sharp ultrasonic beam is detected in various directions into the sea for the detection. So how we detect the depth of the sea? So we have one formula. Depth of sea is equal to V into T divided by 2. V, what is meant by the, what is the V? What is the V? V काय आहे इथं? व्हॉल्यूम ऑफ सी आहे का व्हेलॉसिटी ऑफ अल्ट्रासोनिक वेव्ह आहे? व्हेलॉसिटी ऑफ अल्ट्रासोनिक वेव्ह इज इनटू टी डिवाइडेड बाय 2. व्हाय टी डिवाइडेड बाय 2? इनटू टाइम. हा काय झाला तुमचा? टी म्हणजे टाइम झाला. डिवाइडेड बाय 2 कशासाठी आहे? डिवाइडेड बाय रिफ्लेक्ट होते. दोनदा ते रिफ्लेक्ट होतं का?
थोडस जवळ आलेत तुम्ही, जवळ आलेत. म्हणजे एकदा रिफ्लेक्ट होऊन जेव्हा दुसरे येस येस येस. ट्रान्समीटर एक जेव्हा एक येतात एक तेव्हा एक सिग्नल आहे तो तुमचा ऍक्च्युली त्या डिफेक्ट पर्यंत जाणारा आणि तेवढंच डिस्टन्स क्रॉस पास करून पुन्हा रिटर्न येणार, म्हणजे रिफ्लेक्शन होऊन येणार. म्हणजे डिस्टन्स तेवढंच आहे, पण याच्यामध्ये 2 वेळा तुमचे सिग्नल पास होते, एकदा जाणारा इन्सिडेंट आणि एकदा रिफ्लेक्टेड. बरोबर आहे ना? दॅट्स वाय T/2. Any doubt? Any question up to this point? नो सर. Okay. Now, okay. See here. इथं आहे बघा, तुम्हाला दिसतंय बॅट. काहीतरी सिग्नल पास करतात, अॅनिमल्स काहीतरी अल्ट्रासोनिक वेव्ह पास करतात आणि त्यांचे डिरेक्शन चेंज करतात. See here, in the first case. In the second case, again, some animals use the ultrasonic wave and changes their propagation, direction of the propagation. त्यांना ज्या डिरेक्शनला जायचं त्यांची डिरेक्शन चेंज करत असते. Again, see here, in the marine drive or in the ship, we can use the ultrasonic wave to detect the any defects in the path. त्याच्या वाटेमध्ये काही डिफेक्ट आहे का ते चेक करण्यासाठी आपण अल्ट्रासोनिक वेव्ह यूज करत असतो. So see here, some of the another applications of the ultrasonic waves in the fields, signaling, formation of alloys, metallurgy, cleaning, chemical effect, or the diagnostic uses. Okay, so we can use the ultrasonic waves for the signaling. So because of higher energy, we direct the narrow beam of ultrasonic waves can travel many kilometers without much loss of energy in air as well as in water. हे जे सिग्नल असतात त्याच्यासाठी आपण अल्ट्रासोनिक वेव्ह खरंच यूज करू शकतो का? येस. ओके, आपण म्हणतोय बघा, अल्ट्रासोनिक वेव्स आर प्रोपॅगेटेड लॉंग डिस्टन्स विदाउट अप्रिसिएबल लॉस ऑफ एनर्जी. तेवढा मोठा लॉस न होता अल्ट्रासोनिक वेव्ह जास्तीत जास्त डिस्टन्स हे प्रोपॅगेट होत असते. म्हणतोय का नाही? प्रॉपर्टी आहे का नाही अल्ट्रासोनिक वेव्हची? येस सर. यस. Yes, sir. मग आपल्याला जर एखादा सिग्नल पास करायचा असेल तर आपण अल्ट्रासोनिक वेव्ह थ्रू पास करू शकेल का लॉंग डिस्टन्स सिग्नल? नाही Yes, सर. sir. येस येस, वी कॅन पास. अरे इथे लिहिलेच की रे, परत नाही कशाला म्हणतात, रीड करा ना फर्स्ट पॉइंट. आपण एखादा जर सिग्नल जर पास करायचा असेल लॉंग डिस्टन्स तर आपण अल्ट्रासोनिक वेव्ह थ्रू पास करू शकतो का? तर याची प्रॉपर्टीज आहे. काय प्रॉपर्टी आहे? तर जास्त प्रमाणामध्ये एनर्जी लॉस न होता अल्ट्रासोनिक वेव्ह लॉंग डिस्टन्स ट्रॅव्हल करत असते. ओके, सो फॉर्मेशन ऑफ alloys. The constituent of alloys having widely different densities can be mixed uniformly by a beam of ultrasonic. Ultrasonic चे बीम असते ते एनर्जेटिक असतात. ते काय असतात? एनर्जेटिक असतात. मग ते जे एनर्जेटिक बीम असतात ते हे जे तुमचे अलॉयज असतात त्याला मिक्स करण्यासाठी यूज करत असतो. मीन्स देर इज द यूज ऑफ अल्ट्रासोनिक वेव्ह इन द केमिकल field or in the industry, in the chemical industries. So we can use the ultrasonic waves in the metallurgy. Again, we can use the ultrasonic waves in the cleaning. You know, in the medical field, where we use the ultrasonic wave for the cleaning of that instrument. आपण ऑपरेशन थिएटर मध्ये असते बघा, ऑपरेशन थिएटर मध्ये काहीतरी इन्स्ट्रुमेंट्स असतात बघा, त्यांचे ते स्टीलचे असतात का कशाचे असतात जास्तीत जास्त जेवढे ऑब्झर्व होते ते? स्टीलचे असतात. ते कशासाठी असते जास्तीत जास्त? तर आपण इझिली वॉश करू शकतो. कशानं? तर अल्ट्रासोनिक वेव्ह. अल्ट्रासोनिक बाथ असतो एक, अल्ट्रासोनिक बाथ. आपला जर पीसी आपण कन्सिडर केला तर तेवढं डिफरंट साईजेस असते. पण बेसिकली हॉस्पिटलमध्ये वगैरे एक छोटासा बाथ असतो जे काही ऑपरेशनसाठी ते इन्स्ट्रुमेंट्स यूज करत असते ते क्लीन करण्यासाठी आपण अल्ट्रासोनिक वेव्स यूज करत असतो. ओके, अगेन वी यूज द अल्ट्रासोनिक वेव्ह फॉर द डायग्नोस्टिक. So in ultrasonic waves are used for the detecting the tumors and the other defects in the human body. कॅन्सर. Yes,
कॅन्सर जर डिटेक्ट करायचं असेल तरी सुद्धा आपण अल्ट्रासोनिक यूज करत असतो. किंवा तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर कुठेतरी लिहिलेलं असतं Sonography का? बघा, UV रेज वगैरे काहीतरी लिहिलं असते बघा. येस सर. हा एक्सरे एक्सरे तिथं काढताना एक्सरे हा डिफरंट पण सेक्शन असते, डिफरंट सेक्शन्स असतात. युव्हीचा सुद्धा असतो तिथं. सहजासहजी लहान मुलांना म्हणा किंवा जे सेन्सिटिव्ह असते त्यांना जाऊ देत नसते, तिथं आपण अल्ट्रासोनिक यूज करत असतो. सो हिअर आवर युनिट नंबर 3 चॅप्टर नंबर 3 साऊंड इंजिनिअरिंग इज ओव्हर. याच्यावरती जर कोणाला काही क्वेश्चन विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता. नो डाऊट. सर मेटलर्जी रिपीट करा. ओके, बेसिकली मी तुम्हाला याच्या आधी म्हटलं बघा, फॉर्मेशन ऑफ अलॉयज म्हणजे तिथं केमिकल फील्ड मध्ये वेगवेगळे अलॉयज आणि कंपाऊंड मध्ये डिफरन्स सुद्धा तुम्हाला माहिती आहे. मॉलिक्यूल वेगळे असतात, अलॉयज वेगळे असतात आणि कंपाऊंड वेगळे असतात. केमिकल रिएक्शन किंवा केमिकल्स किंवा वेगवेगळे सोल्युशन्स मिक्स करण्यासाठी यूज करतो. पण मेटलर्जी आहे ना, ती मेटलर्जी ही मटेरियल सायन्सची फील्ड आहे. यु नो द मटेरियल सायन्स. फिजिक्स मध्ये वेगवेगळे डिफरंट पेपर्स असतात बघा. ऑप्टिक्स मध्ये आपण टोटली रेचा स्टडी करत असतो, मिररचा स्टडी करत असतो. क्लासिकल, क्वांटम, ऑप्टिक्स, मटेरियल सायन्स, सॉलिड स्टेट, स्पेस असे वेगवेगळे पेपर्स असतात. मग त्याच्यामध्ये मटेरियल सायन्स नावाचा एक पेपर आहे की त्याच्यामध्ये आपण जे काही आपण मटेरियल्स म्हणतो की झिंक सेलेनाइड, कोबाल्ट्स, जे काही आपण रिएक्शन करतो. तुम्हाला सोलार पॅनल माहिती आहे ना? सोलार पॅनल, यु नो द सोलार पॅनल. सोलार एनर्जी जर त्याच्यावरती पडली तर त्याचं लाईट एनर्जीचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये होत असतं. मग जर का सोलार पॅनल बघितला तर तो असा प्लेन पत्रा असतो फक्त का, एक मटेरियलचा लेअर असतो का त्याच्यावरती काहीतरी कोटिंग केलेलं असतं. काय केलेलं असतं? काहीतरी कोटिंग केलेलं असतं मटेरियल. जे सेमीकंडक्टिंग मटेरियल असतं ना, ते सेमीकंडक्टिंग मटेरियल कोट केलेलं असतं. 11वी-12वी मध्ये तुम्हाला सेमीकंडक्टर चॅप्टर मध्ये सोलार सेलचा एक कन्सेप्ट झालेला ना. सेमीकंडक्टिंग डिव्हाइसेस मध्ये सोलार सेल नावाचं एक डिव्हाइस आहे बघा, 12वीला झाले वाटतं तुम्हाला. ओके, ठीक आहे. त्याच्यामध्ये काय करत असतो आपण, एक सबस्ट्रेट घेत असतो, एक सबस्ट्रेट. मग ती ग्लासचे असू देत किंवा स्टेनलेस स्टीलची सबस्ट्रेट असू द्या, त्याच्यावरती काही मटेरियल कोट करत असतो. मटेरियल म्हणजे काय कोट करत असतो तर सेमीकंडक्टिंग मटेरियल्स कोट करत असतो. इफ वी कन्सिडर वी टेक वन एक्झाम्पल, ZnSe. झेडेन म्हणजे काय? पिरियोडिक टेबल मध्ये झेडेन असतो. काय असतो? झिंक झिंक असतो. आणि Se म्हणजे काय असतो? Se सिलिकॉन. सिलिकॉन नाही रे, सेलेनियम. येस सेलेनियम. येस, व्हेरी गुड. तुम्हाला सांगतो थोडस वेगळं, म्हणजे हे बाहेरचं आहे, याच्याकडे जास्त कॉन्सन्ट्रेट करू नका. हे मेटलर्जी मध्ये डिटेल काय आहे तुम्हाला सांगतो. चालेल ना सांगितलं तर? एक्स्ट्रा नॉलेज. येस सर. ठीक आहे. ओके, जो सोलार प्लेट असते ना त्याचा पॅनल असतो, आपण त्याला काय म्हणत असतो? असं पॅनल असतो. आणि त्या पॅनल मध्ये काय असते ना की वायरिंगचं आहे ना असं जाळं असतं, म्हणतो जाळं असतं असं. त्याच्या आतमध्ये असे डिफरंट कनेक्शन्स दिलेले असते. बघा आता काय होत असतं तुम्हाला सांगतो. 12वी मध्ये तुम्ही सेमीकंडक्टर डिव्हाइस मध्ये सोलार सेलचा स्टडी केला. मग काय होत असतं, हे जे पॅनल असतं ना, या पॅनल वरती मटेरियलचं कोटिंग केलेलं असतं. मटेरियलचे कोटिंग म्हणजे कशाचं केलं असतं, तर जे तुमचे सेमीकंडक्टिंग मटेरियल्स असतात ना त्यांचं असं पूर्ण कोटिंग केलेलं असतं. म्हणजे आपण समजा म्हटलं की माझ्याकडे सेमीकंडक्टिंग मटेरियल आहे, कोणतं आहे? ZnSe. झेडेन जर नुसतं घेतलं तर ते सेमीकंडक्टिंग मटेरियल नाहीये, हा एक एलिमेंट झाला झिंक नावाचा. Se मीन्स हा एक सिंगल एलिमेंट झाला सेलियम नावाचा. जर का हे दोन्ही आपण काही केमिकल रिएक्शन्स थ्रू एका सबस्ट्रेट वरती कोट केले तर ते सेमीकंडक्टिंग मटेरियल झालं. आणि हे जे सेमीकंडक्टिंग मटेरियल झालं त्याला आपण म्हणतो ZnSe. काय म्हणतो आपण? ZnSe. बघा आता हे सेमीकंडक्टिंग मटेरियल आपण कोट केलं म्हणजे झिंकचे काही सम पार्टिकल्स आणि ह्या सेलेनियमचे पार्टिकल्स एकत्र येऊन ते सेमीकंडक्टिंग तयार झालं आणि याच्यावरती ते कोट झालं. म्हणजे ह्याच्या आतमध्ये काही ऍटम्स, काही ग्रेन्स असणार आहेत का? येस सर. मॉलिक्युल्स असणार. Yes, येस sir. येस येस. मग त्यांचा जो इन डिटेल स्टडी केला जातो त्याला आपण म्हणतो मेटलर्जी. त्याला काय म्हणतो आपण? मेटलर्जी. मग ह्या मेटलर्जी मध्ये
आता हा एक तुमचा स्टीलचा बायोलॉजी मध्ये तुम्ही सबस्ट्रेट एक ग्लास प्लेट घेता बघा, किंवा तुम्ही ब्लड ग्रुप चेक करण्यासाठी इथे टच करून एखाद्या ग्लासच्या सबस्ट्रेट वरती ब्लडचे सॅम्पल देता बघा, 3 ड्रॉप्स देत sir. असतात. Yes, sir. त्याची ग्लासची सबस्ट्रेट असते ना, ग्लासची प्लेट असते ना, त्याला आपण म्हणतो ग्लास सबस्ट्रेट म्हणतो. जर का सेम तसेच जर का आपण स्टीलची घेतली, स्टीलच्या पत्र्याची, त्याला आपण म्हणतो स्टेनलेस स्टील सबस्ट्रेट. स्टेनलेस स्टील सबस्ट्रेट. मग ह्या सोलर मध्ये काय असतं, तर स्टेनलेस स्टीलचं सबस्ट्रेट असतं आणि त्याच्यावरती असे सेमी कंडक्टिंग मटेरियलचे कोटिंग केलेलं असतं. मग आपण ऑप्टिमायझेशन काय असतं हे शिकलो होतो. मग जास्त कशाची एफिशियन्सी येते, एफिशियन्सी येणं जास्त असणं सुद्धा इम्पॉर्टंट असतं ना, की कोणतं मटेरियल याच्यावरती कोट केल्यानंतर जास्तीत जास्त एफिशियन्सी येईल, म्हणजे जेवढी इन्सिडेंट लाईट रे त्याच्यावरची पडेल मॅक्झिमम इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये कन्वर्ट झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण याचे काही पॅरामीटर्स चेक करत असतो, म्हणजे ग्रेन साईज. मग याच्यावरती जे कोट झालेले त्याच्या ग्रेनची साईज डिटेक्ट करत असतो. त्याच्यासाठी आपण अल्ट्रासोनिक वेव्ह यूज करत असतो साईज चेक करण्यासाठी, टू डिटेक्ट द ग्रेन साईज ऑफ द मॉलिक्युल्स और द टू डिटेक्ट द साईज ऑफ द ग्रेन्स. ग्रेनची साईज डिटेक्ट करण्यासाठी आपण अल्ट्रासोनिक वेव्ह यूज करत असतो. अजून काय काय आहे त्याच्यामध्ये सांगितले? ओके, सियर. प्रिव्हेंट द फॉर्मेशन ऑफ course. काय मीन्स, व्हॉट इज मीन बाय द प्रिव्हेंट द फॉर्मेशन ऑफ द कोर्स? येस. ओ बघा, आता इथं तुम्ही कोट केले याच्यावरती, तुम्ही जर का त्याच्यामध्ये पोरोसिटी वगैरे तयार झाली किंवा ते सबस्ट्रेट पासून निघायला लागलं, गंज आल्यासारखं व्हायला लागलं, तर आपली इफिशियन्सी चांगली येईल का, किंवा तो आपला सोलर पॅनल व्यवस्थित असेल का, असं वाटेल का आपल्याला? एफिशियन्सी कमी येणार सर. कमी येणार आहे. सो ते होऊ नये म्हणून सुद्धा आपण अल्ट्रासोनिक वेव्ह यूज करत असतो. रिलीज ट्रॅप्ड गॅसेस व्हेन पास्ड थ्रू द मोल्टन मेटल्स विच आर इन द प्रोसेस ऑफ द कूलिंग. You know, if we pass the ultrasonic wave through the liquid medium, then कोणत्या आपल्याला काय ऑब्झर्व होतं त्याच्यामध्ये? कॅव्हिटेशन इफेक्ट ऑब्झर्व होते का? प्रॉपर्टी मध्ये आपण शिकलो होतो बघा, कॅव्हिटेशन इफेक्ट शिकलो होतो का आपण? हा सर. ओके, ठीक आहे. मग आता मला सांगा की माझ्याकडे एक काहीतरी मीडियम आहे, माझ्याकडे एक काहीतरी मीडियम आहे. स्क्रीन माझी विजिबल होती ना दुसरी तुम्हाला? येस सर. ओके, बघा. आणि या मीडियम मध्ये मी काहीतरी मटेरियल पास करतोय, असं काहीतरी पास करतोय आणि त्याला कुलिंग करायचंय मला, पण तेवढं दॅट मच हा जो आउटर मोस्ट मीडियम आहे ना त्याच्यामुळे होत नाहीये. पण मी काय करतोय, याच्यामधून अल्ट्रासोनिक वेव्ह पास करतोय. याच्या आतमधून मी काय करतोय, अशा अल्ट्रासोनिक वेव्ह पास करतोय. अल्ट्रासोनिक वेव्ह जर पास केल्या तर त्याच्यामध्ये पोरोसिटी निर्माण होती, म्हणजे काय होत असतो? सर होल्स तयार होतात. होल्स तयार होत असतात. व्हेरी गुड. म्हणजे बबल्स बाहेर पडत असतील, होल्स तयार होत असतील. मग हे जे मीडियम काही पास केले याच्यातमधून, त्या होल्स थ्रू, त्या कॅव्हिटेशन थ्रू अजून कुलिंग होईल का हो जास्त प्रमाणामध्ये? होईल का? येस सर. आता बघा, हा एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. आता सध्या थंडीचे दिवस आहेत बघा, आणि मी तुम्हाला एक ब्लँकेट दिलं आणि ते ब्लँकेट असं आहे की पूर्ण झिरझिर आहे. आतून बघितलं तर पलीकडे पूर्ण ट्रान्सपरंट दिसते, म्हणजे त्याच्यामध्ये पोरोसिटी आहे. तुम्हाला थंडी वाजेल का हो जास्त? हो. Yes, sir. म्हणजे तुम्ही कुलिंग झाला का? तुम्ही कूल झाला का? Yes, आणि sir. मी तुम्हाला दुसरं एखादं ब्लँकेट दिलं, त्याचं कोटिंग एवढं पॅक्ड आहे, म्हणजे त्याचं मटेरियल असं आहे की ते कुठं आपल्याला पोरोसिटी दिसत नाही, आरपार कुठे दिसत नाही त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये तुम्ही जास्त थंडी वाजेल का कमी वाजेल? काय होईल? थंडी कमी कमी होईल. वाढणार. कमी होईल. म्हणजे एवढं कुलिंग पाहिजे